नगरच्या श्रमिक बालाजी मंदिरात बालाजी विवाह उत्सव थाटामाटात पार पडला. हजारो भाविकांच्या उपस्थितीत झालेल्या या सोहळ्यात 5 जोडप्यांचा सामुदायिक विवाहही लावण्यात आला. ढोलताशांच्या गजरात निघालेली मिरवणूक, भगवान बालाजीच्या लग्नासाठी मंडपामध्ये झालेली गर्दी, नगर जिल्ह्यासह मुंबई, ठाणे, पुणे, औरंगाबाद अशा विविध ठिकाणांहून आलेले भाविक अशा उत्साही वातावरणात सोमवारी दुपारी व्यंकटेश्वराला कल्याणम म्हणजेच बालाजी उत्सव मूर्तीचा विवाह उत्साहात पार पडला. विवाह सोहळ्यानंतर फटाक्यांची आतषबाजी आणि गोविंदा गोविंदा व्यंकटरमणा गोविंदाच्या अशा जयघोषानं श्रमिकनगर दुमदुमून गेलं. श्रमिकनगरमध्ये 5 दिवसांपासून सुरू असलेल्या बालाजी कल्याणम महोत्सवाचा समारोप सोमवारी बालाजीच्या मूर्तीचं लग्न लागल्यानंतर झाला. यावेळी 5 जोडप्यांचाही सामुदायिक विवाह थाटामाटात पार पडला. या विवाह सोहळ्यासाठी जिल्ह्यासह राज्यातील भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच यावेळी 25 रुपयात 5 जोडप्यांचे सामुदायिक पद्धतीनं विवाह लावण्यात आले. महाआरती होऊन भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. म्याना यांनी या श्रमिक बालाजी महोत्सवाची माहिती दिली. निर्विघ्न कुर्मे देव सर्व कार्येसु सर्वदा या वक्तीप्रमाणेच आपल्या हा या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. 16/8/2018 रोजी या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि गेल्या 4 दिवसापासून हा कार्यक्रम अतिशय आनंदात उत्सवात साजरा होत आहे. सर्व भाविक आनंदाने इथे येतात आणि आनंदाने श्रमिक बालाजी भगवंताचा कृपा प्रसादाचा लाभ घेऊन आशीर्वाद घेऊन सर्व लोकांचे मनोकामना पूर्ण करणारा हा श्रमिक बालाजी आहे. म्हणून मी सर्वांना सांगू इच्छितो की ज्या ज्या लोकांना आपल्या मनोकामना पूर्ण करायची असेल तर त्यांनी जरूर एकदा तरी आमच्या या श्रमिक बालाजीला भेट द्यावी आणि आपली मनोकामना पूर्ण करून घ्यावे. आणि नवसाला पावणारा हा बालाजी आहे आणि गेल्या 4 दिवसापासून हा कार्यक्रम चालू आहे आणि आज 20/8/2018 रोजी सकाळपासून कार्यक्रम चालू आहेत आणि सकाळी सुरुवातीला जलघटाभिषेक झाला. कमीत कमी सावळी एरियातील 400 ते 500 लोकांनी डोक्यावर कळशी घेऊन पाण्याची कळशी घेऊन या श्रमिक बालाजीचा जलघटाभिषेक हा कार्यक्रम साजरा केला आहे. आणि पुण्याहून आपले श्रीमंत पेशवे दुकानाचे मालक राहुल शेठ येमूल हे पुण्याहून खास या कार्यक्रमासाठी येतात. आणि पुण्याचे अजून एक गोरक्षनाथ पासकंटी जे कलाक्षेत्रम या दालनाचे मालक आहेत हे सुद्धा पुण्याहून खास या कार्यक्रमासाठी येतात. आणि सर्व लोकांचा प्रेम पाहता आम्हाला अतिशय आनंद होतो की या कार्यक्रमाला आवर्जून आम्ही फक्त फोन करतो आणि या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहतात आणि आमच्या कार्यक्रमात शोभा वाढवतात. या सर्व लोकांचे मी श्रमिक बालाजी सामाजिक संस्थेच्या वतीने स्वागत करतो. सुरुवात कार्यक्रमाची बोलले तो सामुदायिक विवाह झाला आणि सामुदायिक विवाह झाल्यावर महाप्रसाद म्हणजे आम्ही यावेळेस नुसती प्रसाद न वाटता पूर्ण लोकांना पोट भरून जेवण देण्याचा उपक्रम आम्ही सामाजिक संस्थेच्या वतीने राबविण्यात आलेले आणि भरपूर लोक ह्या प्रसादाचा लाभ घेत आहेत. मी तरी सर्व भाविकांना आवाहन करतो की या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि इथून पुढे सुद्धा असंच आम्हाला सहकार्य करावे अशी अपेक्षा करतो. बालाजीच्या साक्षीने विवाह बंधनात अडकलेल्या जोडप्यांनीही मोठा आनंद व्यक्त केला. रामलुम्याना राणार अहमदनगर लहानपणापासून बघत आहे वधूवर मिळावत आहे. मला चांगलं वाटलं म्हणून मी पण माझी इच्छा आणि सामुदायिक विवाहामध्ये केलं आणि योगायोगमध्ये आणि 25 वर्ष पूर्ण झालं तेव्हा पण माझा नंबर आला होता. श्री मनोहर म्याना आणि मी 25 वर्षापासून बघू राहिले की श्रमिकनगरचे सचिव शंकर यमुल यांच्या हस्ते ध्वज उतरवून या महोत्सवाची सांगता झाली. याप्रसंगी पोलीस उपाधीक्षक संदीप मिटके, पोलीस निरीक्षक संपत शिंदे, रवींद्र कटारिया, आसाराम कावरे, नगरसेवक मनोज दुलम, नगरसेविका विना बोज्जा, श्रीनिवास बोज्जा, सतीश मुथा, त्रिलेश यनगंदुल, देविदास संभार, संजय बाले, मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष विनोद माणा, उपाध्यक्ष अशोक पिप्पलपेली, लक्ष्मण अकुबत्तीन, दत्तात्रय कुंटला, राजू गड्डम यांची प्रमुख उपस्थिती होती. महानगर न्यूज डेस्क, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.